पहिल्या दिवस हा काय फिक्स नव्हता. फोर्थ स्टँडर्डला माझा हात तुटला आणि फोटो चांगली मूव्ह नाही व्हायची. आणि मग आई वडिलांनी सजेस्ट केलं की याला तबला क्लास लावा. लहानपणापासून काय ना काय शिकण्याची आवड होतीच आणि यामध्ये टीचरने खूपच चांगला सांभाळून घेतलं मला. तबला हे वाद्य आधी मला माहिती नव्हतं. आधी मी भांड्यांवर वगैरे याच्यावर बडवायचो आणि त्यामुळे मम्मीला वाटलं की तबला वाजवू शकतो. त्यामुळे मम्मीने क्लासमध्ये पाठवलं आणि जेव्हा क्लासमध्ये पहिली एंट्री घेतली, टीचरना बघितलं, बाकीच्या मुलांना बघितलं आणि मला तबला वाजवण्याची इच्छा अजून वाढत गेली आणि त्यामुळे मी तबला क्लास जॉईन केला आणि पुढे कंटिन्यू केला. क्लासच्या पहिल्या दिवसाबद्दल मी काही एवढं सांगू शकत नाही, कारण की तेव्हा मी अगदीच लहान होते आणि मला लहानपणापासूनच संगीताची खूप आवड असल्यामुळे मम्मीने मला क्लासला घातलं आणि तेव्हापासून टीचरांसोबत हा माझ्या संगीताचा प्रवास चालू आहे. लहानपणापासूनच मला एका जागी बसायचा खूप कंटाळा होता, पण आणि त्यात सौर मृणाल कुलकर्णी यांच्या तबल्याच्या क्लासमध्ये माझ्या आई बाबांनी मला घातलं. त्यात तर मला खूपच कंटाळा यायचा, पण नंतर टीचरां वाजवणारा तबला पाहून व त्यावर त्यांची नाचणारी बोटं पाहून मला त्याचं आकर्षण वाटायला लागलं आणि मी त्याचा कधी रमत गेलो आणि कधी तबला शिकत गेलो मला पण नाही कळलं. लहानपणी घरी काही ना काहीतरी बडवत असायचो, मग घरच्यांना असं वाटलं की याला तबल्याच्या क्लासला घालू. मग ज्या दिवशी म्हणजे क्लासचा पहिला दिवस जर लक्षात राहील असं म्हणायला गेलं तर ज्या दिवशी मी आलो क्लासमध्ये, आई बाबा बाहेर होते, आलो मी टीचरांच्या पुढ्यात बसलो. तर माझी लहानपणापासून मोठी आहेत बोटं, तर टीचरने हात हातात घेतला आणि म्हणाली बोटं मोठी आहेत लवकर शिकशील तबला. तर असा आलो क्लासला आणि हा होता क्लासचा पहिला दिवस. सुरुवात म्हणजे अशी काही खास नव्हती, जशी सगळ्यांची सुरुवात असते तशीच माझीही झाली. आईबाबांची खूप इच्छा होती की मी तबला शिकावं, पण माझी त्या वेळात अजिबात इच्छा नव्हती की मी तबला शिकावं आणि अशीच माझी सुरुवात झाली. माझा तबल्याची सुरुवात अशी झाली की मी शाळेमध्ये गाण्यात पार्टिसिपेट करत होते आणि तिथे माझा एक मित्र तबला वाजवत होता. तो खूप छान वाजवायचा आणि तो आत्ता इथे आहे उपस्थित आणि मी त्याच्याकडे बघून खूप इन्स्पायर झाले आणि सेम कालावधीमध्ये मी टीचरांना पण भेटले. मग तेव्हा त्यांना बघून मी आश्चर्यचकित झाले की एक स्त्री तबला वाजवते, म्हणजे ह्या आधी मी कधी बघितलं नव्हतं एका स्त्रीला तबला वाजवताना. आणि त्यांच्याकडे बघून इन्स्पायर झाले मी आणि मग मी त्यांच्याकडे शिकायला गेले आणि असा माझा तबल्याचा प्रवास होता. लहानपणी माझ्या बाबांनी मला एक झाकीर हुसेनांचा कॉन्सर्ट बघायला नेलं, तर मला त्यावेळी झाकीर हुसेन आणि तबला या दोघांची माहिती नव्हती. पण झाकीर हुसेनांचं वादन पाहून मला त्यांच्याकडनं प्रेरणा आली आणि म्हटलं की हे शिकाव. तर मी पप्पांना विचारलं हे शिकू शकतो का, ते म्हटले हा क्लास लावून तू शिकू शकतोस. तर मम्मीनी तबला क्लासची चौकशी केली आणि सगळ्यात जवळ हे कुलकर्णी टीचरांचा क्लास होतं, तिकडे क्लास लावला. आणि पहिला दिवस असं सांगायचं झालं तर पहिल्या दिवशी तर टीचर एक बेसिक बोल देतात, तो आपल्याला वाजवायचा असतो आणि वाजवला की सगळी मुलं तुमच्यासाठी टाळ्या वाजवतात. तर मी तो वाजवला आणि सगळ्यांनी माझ्यासाठी टाळ्या वाजवल्या आणि ती एक फिलिंग होती, ती खूप भारी होती आणि त्यामुळे मला फार छान वाटलं. स्वरज्ञान म्हणजे काय, याची ओळख माझ्या टीचरमुळेच झाली. तबला हा वेगवेगळ्या पटींवरती लावता येतो, हार्मोनियममध्ये वेगवेगळ्या पटी असतात, हार्मोनियम कशी वाजवायची या सर्व गोष्टी मला टीचरांकडूनच शिकायला मिळाल्या आणि अशा तऱ्हेने माझ्या म्युझिकची जर्नी स्टार्ट झाली. तबला शाळेमध्ये माझी वेगळी ओळख तबला आणि टीचरमुळे निर्माण झाली. टीचरने मला जेव्हा फर्स्ट टाइम कॉम्पिटिशनसाठी नाव रेकमेंड केलं तेव्हा मी खूप घाबरलेला होतो, पण नंतर टीचरनी मला प्रोत्साहन दिलं त्यामुळे मी तबला वाजवू शकलो. आणि नंतर शाळेमध्ये इतर टीचर्स मला प्रोग्रामसाठी बोलवायला लागले आणि नंतर शाळेमध्ये आणि शाळेच्या मुलांमध्ये माझी एक वेगळी ओळख निर्माण झाली तबल्यामुळे आणि फक्त टीचरांमुळे, आणि जी ओळख मी आजही कॅरी करतो. टीचरांच्या आणि माझ्या बॉन्डिंगबद्दल सांगायचं झालं तर त्यांच्या तवरून मला ताकभात कळतो असं म्हटलं तरी चालेल. त्यांच्यामुळे मी तबल्यासोबतच हार्मोनियमही शिकायला लागले, मी हार्मोनियमचे क्लासेसही घ्यायला लागले. सो त्यांच्यामुळे हार्मोनियम वादक म्हणून माझी एक वेगळी ओळख निर्माण झाली. तबला क्लास नुसतं तबला नाही तर अनेक उपक्रम राबवायचे, जसं की चित्रकला स्पर्धा म्हणा, बुद्धिबळ स्पर्धा म्हणा, क्रिकेट म्हणा, आणि त्या आजूबाजूच्या डान्स कॉम्पिटिशनमध्ये उतरायला पण आम्हाला प्रोत्साहन द्यायचं. त्याच्यामुळे माझा कॉन्फिडन्स खूप वाढला, स्टेज फिअर माझं खूप कमी झालं. आणि टीचर नुसतं एक गुरु नाही तर एक फ्रेंड म्हणून पण त्या खूप आम्हाला चांगलं शिकवतात आणि ते मला त्यांचं खूप आवडतं. पूर्वी मी गुणगुणायचो आणि गायला थोडा लाजायचो, त्यासाठी त्यांना कळालं की मी गाऊ शकतो तर त्यांनी मला खूप प्रोत्साहन दिलं. गीता म्हणायची खूप गार आहे आणि त्यामुळे आतून खूप गाण्याची इच्छा व्हायची आणि हिंमत यायची गायला, आणि त्यांच्यामुळे बऱ्याच ठिकाणी मला गायलासुद्धा मिळालं आणि माझं गाणं मला लोकांसमोर सादर करता आलं ते टीचरांमुळे. आणि गाण्याबरोबर टीचर माझ्या प्रत्येक गोष्टीत माझ्या मागे उभ्या राहिल्यात आणि राहतात, हे मला त्यांचं खूप आवडतं. सुरुवातीला मला तबला वाजवायला अजिबात यायचं नाही,
मी खूप खराब तबला वाजवायचो, पण टीचरमुळे माझ्या वाजवण्यात खूप बदल घडला. नंतर वेगवेगळ्या कॉलेजमध्ये गेल्यावर वेगवेगळ्या स्पर्धांना जायला लागलो, म्हणजे लोक ओळखायला लागली की हा तबला वाजवतो वगैरे. आणि मग नंतर टीचरमुळे वेगवेगळी वाद्य वाजवण्याची संधी मिळाली. टीचरचं नातं हे गुरु एवढंच नव्हतं तर ते गुरुपेक्षा पलीकडचं होतं. मधला काळ बघायला गेला तर तसं सांगण्यासारखं काही नाही आहे, कारण 10वी 12वीमुळे मी ब्रेक घेतला होता. नंतर FYला मी जेव्हा आले क्लासमध्ये तेव्हा मग बरेच कार्यक्रम होते तेव्हा, आणि त्या सगळ्या कार्यक्रमांना टीचर आम्हाला घेऊन गेल्या. तबल्याबरोबरच अजून बरीच वाद्य ऐकायला मिळाली, शिकायला मिळालं भरपूर, नवीन नवीन लोकांना भेटायला मिळालं, आणि त्यांचे एक्सपिरियन्स पण ऐकायला मिळाले. आणि मग मधल्या काळात ज्या ज्या एक्झाम झाल्या तबल्याच्या, त्याचं सगळं क्रेडिट मी टीचरांना देईन, कारण त्यांनी खूप म्हणजे खूप प्रॅक्टिस करून घेतली माझ्याकडून. मला मोटिवेट करण्यात टीचरांचा एक फार मोठा वाटा होता. इंटरस्कूल कॉम्पिटिशन असायच्या तबल्याच्या, ज्यात मी भाग घ्यायचो. खरं तर मी 6वीपासून या कॉम्पिटिशन्समध्ये भाग घ्यायला सुरुवात केली. मला 6वीची प्राईज नाही मिळालं, 7वीची नाही मिळालं आणि 8वीची नाही मिळालं. खरं तर प्राईज हे महत्वाचं नव्हतं, पण माझा एक मोरल असा डाऊन झालेला की का म्हणजे का नाही मिळत आहे प्राईज. आणि 9वीत जेव्हा मी भाग घ्यायला गेलो तेव्हा मला वाटलं की नाही घ्यावा. तेव्हा टीचरांना म्हटलं नाही, पण टीचर म्हटलं अरे प्रयत्न कर, कारण का प्राईज हे आपल्या हातात नाही आहे पण प्रयत्न करणं आपल्या हातात आहे. आणि ते मला फार मोटिवेट करून गेलं. आणि जेव्हा मी मोटिवेट झालो त्याने, मी पूर्ण माझा बेस्ट एफर्ट दिला माझा त्या कॉम्पिटिशनमध्ये, आणि मला त्यात पहिलं प्राईज मिळालं आणि मी झोनल लेवलमध्ये गेलो. तर एक मोटिवेट करण्यात टीचरांचा फार मोठा वाटा होता, आणि तो आहे, ते आजही मला मोटिवेट तितकंच करतात जेव्हा तेव्हा करायचं तेव्हा, आणि त्यामुळे मला ते फार आवडतं. टीचर, हा काही मिनिटांचा व्हिडिओ तुम्हाला थँक्यू बोलण्यासाठी फार कमी आहे, कारण तुम्ही आमच्यासाठी जे केलं आहे करताय ते शब्दांच्या पलीकडे. त्यामुळे एवढंच म्हणायचं आहे की थँक्यू टीचर.